श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुणी भलत्यामिषे घडो शिवस्मरण. न कळता परिशाशी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करिके. यथार्थ औषधी नेणता बक्षित परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृणपर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात अग्नी स्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न करता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका पुढीती शिव शिवनामे ओरडती. अरे का हे उगे न राहती. हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐशी हेळणा करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्नी दर्शन घेता नूर्ती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण. इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिता ती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनिकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीचं मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एकव्याध मृगपक्षी घातक परम निषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे. धनुष्यबाण घेऊनी करी पारदिस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोधांगुली नित्राण आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून. शोभा आणली कैलासाची शुद्ध रजत गट वर्ण. देवालय झळकी शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण. रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग. भक्तपूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग. विप्रधरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेमे करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्द घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विंद वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा राहिला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जण तेथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडोन व्यर्थ का करीती उपोषण. ऐशिया चेष्टा करीन तेथून कानना परी जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर घोर कातार प्रवेशिला. वाचिशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोषागाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावण नाढळतीच जीव लघु दारुण. तो दारुण दिग्वधूचे सदन वासर रमणी प्रवेशला. दिशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धोआ जेवी कामिनी तेविन शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डुग्नी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मार्ग झळकते. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अकाद सृष्टी देखील शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीश पावती जनन तेवी बिल्व डहाळ्या गगनीहून भूमीस लागल्या येऊनी. माझी रवी शशिकिरण न दिसे
त्यात तम दाटले दारुण, माझी बैसेला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटिले बहुत, ती दक्षिण हस्ते खुडून टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषाला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायसे, वाचेशी शिवनामावाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागून, एक हरिणी आली तेथे गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी, व्याधतीने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढीला बाण, देखोन या हरिणी बोलत असे, म्हणे महापुरुषा आन्यान्नवीण, काक मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवान करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुला दारुण, एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्तवधी येला, शतबस्तवधिता एक, वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ तै गोहत्या देख, घडली शास्त्र वदत असे, शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शतब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वधियली, शतस्त्रियाहून अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया, तरी अन्याय वदता ये अवसरी, मज मारिशी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगसी गोष्टी, तुझं देखून या दृष्टी, दया हृदय उपजत असे, पूर्वी तू होतीस कोण, तुझं एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्न करून या, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी बोलती सुरवर, नाना तपे आचरून अपार, तपस्वी पावते आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी अंग सुवास वेदुनी, मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरुंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपेन माणी कोणाशी, मद अंगी चढिला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या, सोडून या सुधापान करू लागले, मध्यप्रशन हिरण्य नाम, दैत्य दारुण, सूर सोडून रतले त्याशी, ऐशा लोटीला काळ अपार, मृगैशी गेला तो असुर, त्या दृष्टासंगी अपर्णावर, भजन पूजन विसरिले, मनाशयसे वाटिले पूर्ण, असुर गेला मृगय लागून, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखता हिमनक जामत, परम क्षोभुनी शाप देत, तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्यू लोकी, तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझे सवे हरिणी, हिरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होनी सत्य, तुम्हाशीच वाटेल रत, एका व्याध साव चित्त, मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदन विरूपाक्ष, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्ष मखदलना सर्वसाक्ष, उशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पयफेन धवल, 12 वर्षे भरता तत्काळ, पावाल माझी या पदाते, मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्मावनी, परी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काल समीप असे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊनी, सत्वर येते गर्भ ठेवूनी, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे, ऐसे मृगी बोलिले सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परिविश्वास मज न वाटे, नाना परी असत्य बोलूनी, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता, महत पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहता आण ऐका ते, ब्राह्मण कोळी उपजून, जो न करी वेदशास्त्राध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शरीर पातकीचे, एक देह विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ परपीडक नावडे भजन, एक दानाशी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावर उमावराची निंदा, त्या पापाची मज होया आपदा, दान दिले जे ब्रह्मवृंदा, घेऊन घेती हिरोनी घेती माघारे, एक येती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्गे आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया, देवालया माझी जावनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये, जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री व्रताराशी करीती वियोग, ते नपुसक होनी अभाग्य, उपजती या जन्मी,
वर्मे कर्मे निंदा करीत, जो जग पुरुषी भक्षक काग होत, शिष्यांशी विद्या असूनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण येती, त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळवणी आणि ती तेलपायशी होती या जन्मी, जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्रका सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होतोय ज्याचा, स्त्रिया व्रत नेम करीती, व्रताराशी अविरित, धनधान्य असून वंचित, त्या वागुळ होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा, त्या व्रताराशी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या, सेवकापासून सेवा घेऊनी, त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊनी दारोदार हिंडत असे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते, जे जारण मारण करीती, ते भूतप्रेत पिशाच्य होती, येथे उपवासे पीडिती, त्यातेच दुष्काळ जन्मवरी, स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती, जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांधिता अन्न चौरी निबक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी, ब्राह्मणास कदन्न घालून आपण बक्षिती षडस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशे, जो माता पित्याशी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वशुरानुसा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे, मृगी म्हणे व्याधा लागून, परिमिनये पडतो न, तरी ही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचर, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐशी शपथ ऐकता निर्धार, व्याधशंकला मानसी, म्हणे प्रतिव्रते जाऊन आता, सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील, उदक पान करोनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरुंगी, इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडवनिया, 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानोनी, अर्ध पाप जळाले मुळे हिनी, सप्तजन्मीचे ते धवा, नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगीमुखे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत, व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते, म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पडिले पाही, पतीश भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर, व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व, सर्व शस्त्रार्थ ठावो का, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरुनिंदक मद्यपानी दुराचर, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण, म्हणवीत समरांगणी मागे पळत, वृत्ती हरिसीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेषधरी, हरिहरी चरित्र अवेरी, माझ्या शिरीन पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही, पती सांडोनी निजे गृहे परगृही, ती पापे माझी अमाता, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्याशी व्यर्थची गांजीजी, जेन पाहता ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेचं, बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे हे जे पाहती, त्याची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ती अतिशूद्र प्रेतव्रते पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती, ते गुले होती मुकाट, दासी स्वामीची सेवा न करीती, ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक निपजे, जो स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्मांतरीच न सुटे, ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंद अपमानितासे, तो होय ब्राह्म राक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकुर्मे जाणीजे, विप्रश्राद्धी जेवणी, स्त्रीभोग करी ते दिनी, तो श्वानसूर करयोनी उपजेल निसंशय, व्यवहारी दहांत बैसोनी, खोटी साक्ष देई गर्जन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी, जो मन तो गोचिड होय जाण, सारमेय शरीर, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मूळमूत्र निरोध करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालये करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्याशी पित्तरोग होय दारुण, परबाळे विक्री परदेश नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे,
जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा अपराधा विण स्त्री गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाय ब्राह्मणाचे अन्न हरिती पापी आहे त्यांचा वंशन वाढे कधी गुरु संत माता पिता त्याशी जोय होय निर्भत्सिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा जो ब्राह्मणाशी दंड मारी त्याशी व्याधी तिडका लागती शरीरी जो संतांशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्षसाचर तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षानुमिळे हिंडता जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणाची परिमळ द्रव्य भोगी समजत तरी दुर्गंधी सत्व सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न देता परिबाळपणी मृत्यू पावेत पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याती ब्राह्मणाशी आशा लावून चाळविने दी कदादान तो ए जन्मी अन्न न करीत हिंडे घरोघरी जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे अन्न मोडित तरी स्त्रीस सलर आहे पोटात वंद्या निश्चित निर्धारी तेणे ब्राह्मण बांधिले निग्रहोन त्याशी सांडसे ताडी सूर्यनंदन जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी जो पिढी माता पित्यास त्याचा सर्वदा होय कार्यनाश एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्याशी जो चांडाळ गोवध करी त्याशी मिळे कर्कशा नारी वृषभवदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्याशी उदक तृणेविना पशु मारित तरी मुख्याचं प्रजा होती समस्त जो पतिव्रतेस बघू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे जो पारधी बहुजीव संसारी तो फेपरा होय संसारी गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे नित्य अथवा रविवारी मुते रविसमोर त्याचे बाळपणी दंतभग्न केशक शुभ्र जे मृतुबायासाठी रुदती निर्धार त्यास हसता निपुत्रिक होय हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतिश भोग देऊन नये तरी हे पापे संपूर्ण माझ्या माठे बैसोनितई व्याध मना शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वरी येई गृहात जाऊनी सत्य संपूर्ण सांभाळी जलपान करोनी वेगी आश्रमा गेली ते कुरुंगी तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला व्याधे ओढीला बाण तो मृगे बोलेले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्याशी पुसून येतो मी शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथारंग मोडिता निर्वंश होता ते पाप सत्य ममता माथा ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडता परधर्म आचरिता तीर्थयात्रेशी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रे द्रव्य करी तरी सर्वांगी व्रण गावघोरी नरकी पडले कल्पपर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण कोट कविता करी शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न वाढे हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारी एक शिवहरी प्रतिमा फोडिता एक भगवत भक्ता विघ्ने करीती एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते मातृद्रोही त्याशी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचारे गुरुद्रोही तात्काळ मरे भूत प्रेत गणी विचारे तो विप्राहार बहुत जीविती यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी ए गो विक्रय करीती कन्या विक्रय अर्जिती ते नर मार्जारी मस्त होती बाळे बक्षिते आपुले जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेशी अप्रमेह रोग होय त्याशी की खडा गुह्यात दाटत प्रसादभंग लिंगभंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिष्ठा आवेरी पंडुरोग होय तेथे एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृ हत्या गुरुशी संकटी पडती ब्रह्मवद गोवद न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न सेविती गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होते त्या एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती एक दिनांशी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदाशी अव्हेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दूर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एक अधिवादक छळक जाण ते पिशाचे योनी आठ पाठ पावती एका देवार्चनी विटयत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अव्हेरित त्याच्या आखुडती अंगशिरा
मृग म्हणे ऐशी पापे अपार, मम मस्तकी होईल परंभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जते ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे कुडोनी, शिवावरी टाकी तसे. चौप्रहराच्या पूजाचारी, संपूर्ण झाले शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी होती भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रजे उदय पावता. रक्तवर्ण शोभा दिसत, त्याची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ, करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोनी खालती न करती, कदा मान निंदिती. बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदी त्यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्मानाने मानी दुःख, त्यास नेत्र रोगा तिडकान सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित शेण पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखे दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यांचे ताडित, लुला होत या लागे. जो अत्यंत कृपण, धननवेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होनी, धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेणेरिता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा यत धर्माकर्म ऐकोनी, पारधी सद्गत बोलेत वचन. स्वस्थळा जाई जलपान करुणी, बाळाशी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लावला ह्या, गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तिने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाओ चला व्याधापाशी. मृगे पाडसांसहित सर्वही, व्याधापाशी आली लवलाई. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्याची वचने ऐकता क्षणी, व्याध सद्गत झाला म्हणे. अश्रुधारा लोटल्या नैनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपिले ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीरे. माता पित्रा गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या व्हावं, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुनी, आता कधी न मी शिवपद पाहुनी. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर निसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्यवाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे सांभार, सुरगण सोय वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिवशंकर, तो शरीर भाव पालटला. परिशी जगटता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थना, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडिली समग्न. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकुनी दीनरजनी, ब्रह्मानंदे करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करून शिवलीला अमृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिशोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोड हा. श्री शांब सदाशिवार्पणमस्तु.